नमस्कार, सुनीता पाटील रेसिपी मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण रेस्टोरंट स्टाईलचं डाळ खिचडी बनवणार आहोत। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे हा चमचानी 3 चमचा मूग डाळ, 3 चमचा तूर डाळ, 3 चमचा मसूर डाळ घेतलेला आहे। आता आपण हे स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे आणि त्याच कपानी 1 कप हे इंडिया गेट बासमती राईस आहे, हे स्वच्छ धुवून कुकरला लावणार आहोत। हे तांदूळ धुवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तांदळाच्या कपानी 2 कप पाणी घेतलेलं आहे। भात आपल्याला थोडा नरमच बनवायचा आहे। चवीनुसार मीठ, डाळ पण मी तिन्ही डाळ स्वच्छ पाण्याखाली धुवून घेणार आहे। डाळ मध्ये 3 वाटी पाणी घालणार आहोत। डाळ आपल्याला पातळ बनवायचं आहे, त्याकरता मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे। आता आपण हे कुकरला लावणार आहे। एक छोटी चमचा हळद, थोडीशी तेल, हिंग, झाकण झाकून डाळ आणि तांदूळ एकत्र मी लावणार आहे। आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे। कुकरच्या शिट्ट्या होत आहे। आता आपण इकडे 3 बारीक बारीक कांदा कापून घेतलेला आहे, 2 टोमॅटो, आलं, 15 लसूण पाकळ्याचं बारीक काप करून घेतलेला आहे, 2 बेडगी मिरची। आता आपण त्याचा फोडणी करायचा आहे। इथे कुकर थंड होईपर्यंत आपण डाळला तडका देऊया। पॅन गरम झालेला आहे, इथे 2 छोटी चमचा तूप घेतलेला आहे। एक मोठी चमचा जीरा, जीरा तडतडलेला आहे, 2 बेडगी मिरची, कढीपत्त्याची पानं, 3 मोठी कांदा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे। परतून घ्यायचं आहे। पंधरा लसूण पाकळ्या बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, ते टाकणार आहोत। आलं बारीक किसलेलं, छान ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे। इकडे कांदा फ्राय होईपर्यंत बघू शकता इकडे डाळ भात तयार आहे। डाळ पेटून घ्यायचं आहे असं।
फ्राय झालेला आहे. आता आपण 2 टोमॅटो बारीक बारीक कापून घेतलेला आहे ते घालणार आहोत. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर, परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो नरम झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, छोटी चमचा गरम मसाला, मीडियम गॅस ठेवायचा आहे. व्यवस्थित परतून घेऊया. हे मी रेस्टॉरंट स्टाईलने डाळ खिचडी बनवत आहे, त्यामुळे कांदा आणि लसूण जास्त वापर केलेला आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जीरा पावडर, मस्त सुगंध सुटलेला आहे. चवीनुसार मीठ, कसुरी मेथी आहे, हाताने असं क्रश करून त्याच्यामध्ये टाकणार आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे छान स्वाद येतो, सुगंधही येतो, चवीला पण छान लागतो. व्यवस्थित मिक्स करून दिलं. आता आपण याच्यामध्ये हे डाळ वतून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायला. याच्यामध्ये थोडं पाणी ऍड करणार आहे. मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर, व्यवस्थित एक उकळी येऊ द्यायचा आहे. आता आपण हे भात याच्यामध्ये ऍड करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाहू शकता छान दिसतं, सुगंधही छान सुटलेला आहे.
अजून थोडं इथे मी कसुरी मेथी घालणार आहे. क्रश करून घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर. आपलं डाळ खिचडी तयार आहे. 1 मिनिट झाकण लावून थोडं वाफ जाऊ द्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. दाल खिचडी तयार आहे. असेच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.